Hello student, good morning. Now in this period we discuss about simple experiment to sodium nitrate solution with sodium chloride. तर आपल्याला अगदी सोप्या स्वरूपामध्ये टेक्स्टबुक पेज नंबर तुमच्या 33 पेजवरती दिला गेलेला आहे की एक छोटासा एक्सपेरिमेंट आहे तो आपल्याला व्हेरीफाय करायचा आणि कशा स्वरूपामध्ये बॅलन्स म्हणजे नेक्स्ट पीरियड मध्ये आपल्याला डिस्कस करायचं की हाऊ टू बॅलन्स केमिकल रिएक्शन. राइटिंग केमिकल इक्वेशन आपल्याला रासायनिक अभिक्रिया लिहिताना समीकरण कोणत्या स्वरूपामध्ये बॅलन्स करता यायला पाहिजेत हे पाहणं आवश्यक पडतं. त्या स्वरूपामध्ये आपल्याला एक छोटा एक्सपेरिमेंट दाखवला गेला. इट्स व्हेरी सिंपल एक्सपेरिमेंट टू शो ऑन बोर्ड विच ॲपरॅटस ऑर विच आर द केमिकल टू यूज दिस एक्सपेरिमेंट डन इन द लॅब. म्हणजे प्रयोगशाळेमध्ये आपल्याला अशा स्वरूपामध्ये एक्सपेरिमेंट डन करायचे असतील तर कोणत्या साहित्याची आवश्यकता पडते. लुक ॲट ऑन बोर्ड विच आर द ॲपरॅटस. फर्स्टली टेस्ट ट्यूब. इथे आपण दाखवले गेले की कशा स्वरूपामध्ये दाखवलेले ए बी सी डी अशा स्वरूपामध्ये दाखवलेली त्याची नावं की टेस्ट ट्यूब कोनिकल फ्लास्क अँड बॅलन्स. म्हणजे हा तुमचा ए जर दाखवला गेला तर ते काय सोल्युशन घेतलेले इन टेस्ट ट्यूब दॅट इज अ सिल्वर नायट्रेट सोल्युशन. नेक्स्ट अदर वन बी इट्स अ टेस्ट ट्यूब, सी इट्स अ कोनिकल फ्लास्क अँड डी इट्स अ बॅलन्स. म्हणजे आपल्याला तराजू घ्यावा लागेल की मोजायचं आहे आपल्याला म्हणजे मास आपल्याला एक्झॅक्टली बिफोर अँड आफ्टर व्हेनेवर केमिकल रिॲक्शन टेक्स प्लेस बिटवीन दी टू डिफरंट ॲक्विअस सोल्युशन. व्हॉट विल हॅपन देन बिफोर अँड आफ्टर. म्हणजे आपल्याला अगोदर आणि नंतरच्या जर पाहिलं गेलं तर रासायनिक अभिक्रियेमध्ये एक्झॅक्टली सोल्युशनमध्ये काय बदल होऊ शकतो हे आपल्याला काय करायचंय डन करायचंय. तसा जर विचार केला गेला तर हा एक्सपेरिमेंट आपल्याला लॅबमध्येच पाहावा लागेल अशा प्रकारचे ॲपरेटस घेऊन. अँड देन अनदर केमिकल्स, व्हॉट आर द केमिकल टू यूज दिस एक्सपेरिमेंट डन इन द लॅब दॅट इज सोडियम क्लोराईड अँड सिल्वर नायट्रेट आर दिस टू केमिकल्स टू यूज दिस सिम्पल एक्सपेरिमेंट इन द लॅब. अँड देन व्हॉट आर द प्रोसिजर. एक छोटीशी आपल्याला काय बघायची एक प्रोसिजर बघायची की कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला एक्सपेरिमेंट डन करणं गरजेचं पडतं आणि काही क्वेश्चन दिले गेलेले की ते आपल्याला पाहणं गरजेचं पडतं. की टेक अ सोडियम क्लोराईड सोल्युशन इन फ्लास्क. आपल्याला जो चंचू पात्र दिसते हे जे काचेचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल सोडियम क्लोराईडचं जे ॲक्विअस फॉर्ममध्ये सोल्युशन आहे ते आपल्याला काय करावं लागेल हे दाखवले आपण बीच्या स्वरूपामध्ये ते आपल्याला पुटअप करावं लागणार आहे. अँड नेक्स्ट अनादर वन काय अ थ्रेट टू द टेस्ट ट्यूब. म्हणजे परीक्षा जी नळी आपण जी सोडणार आहे ती दोरीच्या सहाय्याने फिट्ट करून काय करावं लागेल अलगद खाली सोडून द्यावं लागेल आणि इन्सर्ट केअरफुली इन टू द फ्लास्क आणि चिंचू पात्रामध्ये काय करावं लागेल हळूच काळजीपूर्वक काय करावं लागेल रिलीज केली जाणार आहे. अँड नेक्स्ट मेक द कोनिकल फ्लास्क एअर टाईट बाय फिटिंग रबर कॉर्क. ही जी रबर कॉर्क आहे रबरी बूच आहे त्याच्या सहाय्याने आपल्याला म्हणजे हे कशासाठी ठेवलं गेलेलं आहे की बाहेरची हवा आतमध्ये न येण्यासाठी. ओके स्टुडंट, त्यासाठी आपण काय केलं गेलेलं आहे हे रबरी बूच जे टॉपरचा जो पार्ट आहे कोनिकल फ्लास्कचा चिंचू पात्राचा शंकू आकृती. कोनिकल म्हणजे कसा शंकू आकृती की त्यावरती आपण ठेवला गेलेला आहे. ओके स्टुडंट, नेक्स्ट अनादर वन प्रोसिजर इन दिस गिवन एक्सपेरिमेंट देन वे द कोनिकल फ्लास्क विथ द हेल्प ऑफ बॅलन्स. म्हणजे आपल्याला तराजूच्या सहाय्याने काय करायचंय ते मोजायचंय बिफोर. म्हणजे ज्यावेळेस आपण काय केलं गेलेलं आहे की हे जे सोल्युशन टाकायला लागलोत आपण त्याच्या अगोदर आपण मोजलं आणि नंतर नाव टिल द कोनिकल फ्लास्क अँड मिक्स द सोल्युशन प्रेझेंट इन द टेस्ट ट्यूब. म्हणजे आपल्याला जी परीक्षा नळी आहे त्याच्यामध्ये काय करायचंय एक्झॅक्टली मिक्स करून टाकायचंय. काय टाकायचंय एक्झॅक्टली ते सोल्युशन ॲड करून टाकायचंय अँड कोनिकल वे द कोनिकल फ्लास्क अगेन. म्हणजे अगोदर ज्यावेळेस टाकलं गेलेलं आहे आपण ए मध्ये काय टाकलं गेलेलं आहे सिल्वर नायट्रेट सोल्युशन, बी मध्ये ए मध्ये काय टाकले सिल्वर नायट्रेट सोल्युशन टाकलं गेलेलं आहे आणि बी मध्ये जर आपण जर पाहिलं गेलं हे जे सोडियम क्लोराईड सोल्युशन. आणि ज्यावेळेस आपण हे एकत्र करतो दोन्ही त्यावेळेस आपल्याला काय करायचं तर मोजमाप करायचंय वे करायचंय बॅलन्सच्या सहाय्याने आणि काही क्वेश्चन विचारले तर सम क्वेश्चन आस्किंग फॉर दी गिवन प्रोसिजर इन दिस एक्सपेरिमेंट. म्हणजे त्यावरती की विच चेंजेस डिड यू फाइंड. फर्स्ट क्वेश्चन त्याच्या विचारला आहे की व्हॉट आर द चेंजेस टेक व्हेन यू आर मिक्सिंग दिस सोडियम क्लोराईड अँड सिल्वर नायट्रेट सोल्युशन.
सम चेंजेस गिवन म्हणजे त्याच्यामध्ये बदल होतील, न्यू सबस्टन्स टू फॉर्म हे होईल. डिड एनी इन्सोल्युबल सबस्टन्सेस फॉर्म? यस, तिथे आपल्याला काय दिसेल, एक इन्सोल्युबल म्हणजे पीपीटीच्या फॉर्ममध्ये, प्रिसिपिटेटच्या स्वरूपामध्ये काय दिसेल आपल्याला, पदार्थ तयार झालेला पाहायला मिळेल. अँड वॉज देअर एनी चेंजेस इन द वे, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस बिफोर अँड आफ्टर, ज्यावेळेस हे दोन वेगवेगळे घेतले होते, सिल्वर नायट्रेट सोल्युशन अँड सोडियम क्लोराईड सोल्युशन, म्हणजे एक परीक्षा नळीमध्ये टेस्ट ट्यूबमध्ये असेल आणि कोनिकल फ्लास्कमध्ये, त्यावेळेस मोजले. अँड व्हेन दीज टू टेस्ट टू सोल्युशन मिक्स टू इच अदर देन बॅलन्स, म्हणजे त्यावेळेस आपण काय केलं गेलं, तर बॅलन्स ज्यावेळेस म्हणजे तराजूच्या सहाय्याने मेजर्ड केलं गेलं, तर आपल्याला वॉज देअर एनी चेंज इन द वे, म्हणजे वजनामध्ये बदल दिसतो का. लुक ॲट ऑन बोर्ड, फर्स्टली 300.23 ग्रॅम बिफोर, म्हणजे आपण जर पाहिलं, देन आफ्टर दे मिक्स टू इच अदर, व्हॉट इज द वे ऑफ दिस गिवन टू केमिकल, दॅट इज अ 300.23 ग्रॅम, मीन्स सेम वे, म्हणजे वजन जर पाहिलं गेलं तर याचं समान पाहायला मिळतं, इक्वल पाहायला मिळते. म्हणजे एक गांभीर्याने आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे काळजीपूर्वक, की बिफोर अँड आफ्टर मास इज कन्झर्व्ड इन एनी केमिकल रिॲक्शन, कोणतीही रासायनिक अभिक्रिया जर झाली गेली तर त्यांच्यामध्ये रिॲक्टंटपासून जो प्रोडक्ट तयार होत असतो त्यांच्यामध्ये काय होत असतात, वजन समान राहत असतं. म्हणजे त्यांची मॉलिक्युलची जी संख्या आहे, रेणूची संख्या आहे, रिॲक्टंटपासून जे प्रोडक्ट तयार होणार आहे त्यांच्यात इक्वल असते. ओके स्टुडंट, व्हॉट व्हॉट इज द वर्ड इक्वेशन ऑफ दिज गिवन अबव दिज केमिकल प्रोसेस, म्हणजे रासायनिक अभिक्रियेमध्ये एक्झॅक्टली कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला केमिकल इक्वेशन असेल किंवा वर्ड इक्वेशन असेल ते दाखवता येईल. मग फर्स्टली सिल्वर नायट्रेट सोल्युशन, व्हॉट आर दी व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ दी सिल्वर नायट्रेट, म्हणजे आपण अगोदर सिल्वर नायट्रेट रिॲक्ट विथ, वर्ड इक्वेशन दाखवायचं आपल्याला सुरुवातीला, केमिकल नंतर आपल्याला त्याच्यासाठी सिम्बॉल किंवा मॉलिक्युलर फॉर्म्युले मदतीला येऊ शकतात. नेक्स्ट अनदर वन, सोडियम क्लोराईड, देन व्हॉट विल हॅपन, म्हणजे आपण रिॲक्टंट कोणत्या बाजूला येतो समीकरणाच्या LHS साईडला. सिल्वर नायट्रेट सोल्युशन रिॲक्ट विथ सोडियम क्लोराईड, व्हॉट इज द प्रोडक्ट, व्हॉट आर द प्रोडक्ट टू फॉर्म, म्हणजे आपल्याला कोणते प्रोडक्ट मिळतात, कोणते मिळतात. फर्स्टली सिल्वर नायट्रेट रिॲक्ट विथ सोडियम क्लोराईड, तर सिल्वर क्लोराईड ओके स्टुडंट, सिल्वर क्लोराईड अँड सोडियम नायट्रेट आर दी टू प्रोडक्ट टू फॉर्म, म्हणजे आपण हे थेरॉटिकली दाखवलं, वर्ड इक्वेशनच्या स्वरूपामध्ये कसं आपल्याला रिप्रेझेंट करता येऊ शकतं, बट हाऊ टू राईट दिज इक्वेशन बाय मीन्स ऑफ केमिकली बाय विथ द हेल्प ऑफ मॉलिक्युलर फॉर्म्युले, म्हणजे रासायनिक समीकरण दाखवणं गरजेचं पडतं एक्झामच्या दृष्टिकोनातून. म्हणजे सिल्वर नायट्रेट व्हॉट, म्हणजे याच्यासाठी आपल्याला रेणूसूत्राची गरज पडेल, तर ते जर आपल्याला रिमाइंड होत असतील तरच आपल्याला काय करता येऊ शकते, अशा प्रकारचे केमिकल रिॲक्शन रिप्रेझेंट करता येऊ शकतात जर एक्झामला विचारल्या गेल्या तर. मग सिल्वर नायट्रेट व्हॉट इज द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ दिज सिल्वर नायट्रेट सोल्युशन, AgNO3 इट्स ॲक्विअस सोल्युशन, द स्टेट डिनोट फ्रॉम दिस बिलो, म्हणजे आपल्याला त्याची अवस्थासुद्धा डिनोट करणं गरजेचं पडतं, इट्स व्हेरी नेसेसरी देन द मोर इन्फॉर्मेटिव्ह ऑफ दिस गिवन केमिकल रिॲक्शन. AgNO3 रिॲक्ट विथ सोडियम क्लोराईड प्लस NaCl, व्हॉट इज द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ दिज सोडियम क्लोराईड सोल्युशन, दॅट इज NaCl ॲक्विअस. विच प्रोडक्ट्स आर ऑब्टेन वेन एवर द केमिकल रिॲक्शन बिटवीन दिस टू डिफरंट कंपाऊंड, देन सिल्वर AG आपल्याला काय झाला, हा प्लस मायनस कॅटायन ऑर एनायन या स्वरूपामध्ये दाखवणं गरजेचं आहे, तर कोणता मिळाला आपल्याला, सिल्वर क्लोराईड AgCl आपल्याला कोणता मिळाला, सिल्वर क्लोराईड. अँड नेक्स्ट अनदर वन, सोडियम नायट्रेट NaNO3, दिस इज द ॲक्विअस सोल्युशन
एंड सिल्वर क्लोराइड इट्स प्रिसिपिटेट काय तयार झाला हा एजीसीएल हा काय तयार झाला आपल्याला प्रिसिपिटेट तयार झाला आहे व्हिच कलर ऍक्ट ऑन दिस सिल्वर क्लोराइड पीपीटी प्रिसिपिटेट व्हाइट इन कलर एग्जामला विचारला गेला आहे व्हिच कलर ऍक्ट ऑन दिस सिल्वर क्लोराइड सोल्यूशन मग त्याच्यावरती कोणता तयार होतो तर आपल्याला व्हाइट प्रिसिपिटेट एग्जामच्या दृष्टीने गरजेचं पडतं आणि एरो इंडिकेटेड बाय इट्स डाउनवर्ड इन डायरेक्शन तो आपल्याला जो पीपीटीचा जो कलर आहे पीपीटी जो अवेलेबल होतो आहे एक्झॅक्ट ह्या रासायनिक अभिक्रियेमध्ये तो कोणता कलर आहे तर व्हाइट अँड एरो इंडिकेटेड बाय इट्स डाउनवर्ड डायरेक्शन. ओके स्टुडंट, तर रासायनिक अभिक्रिया ह्या स्वरूपामध्ये आपल्याला मांडता येऊ शकतात. याची प्रोसिजर असेल किंवा व्हॉट आर केमिकल यूज टू दिस एक्सपेरिमेंट डन इन द लॅब और व्हॉट आर द ऍपरेटस हे आपण दाखवले गेले. म्हणजे खाली एक डू यू नो तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे किंवा व्हॉट आर द युजेस ऑफ दिस सिल्वर नायट्रेट म्हणजे हा जो सिल्वर नायट्रेट आहे इज एन ओ थ्री हेअर इज इट यूज हेअर इज इट यूज कुठे आपल्याला जिथे कुठे वापर केला जातो इन डेली डे टू डे लाईफ कुठे वापर केला जाईल इट इज यूज इन ओटरिंग्स जो आपण जे मतदानाची जी शाई म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा ह्या सिल्वर नायट्रेटचा वापर केला जातो. नेक्स्ट अनदर वन फोटोग्राफिक फिल्म्स असतील ज्या त्याच्यामध्ये यूज केला जाईल. और अनदर वन मेडिसिन्स मीन्स फार्मास्युटिकल्स म्हणजे जे आपण ज्या गोळ्या वगैरे बघतो किंवा औषधं असतात तिथे सुद्धा काय केला जातो या सिल्वर नायट्रेटच्याच मदतीने ते सोल्युशन काय केले जातात ऍड केले जातात आणि त्याचीच मदत घेतली जाते. त्याच्या सहाय्याने काय केलं जातं हे मेडिसिन्समध्ये असेल वॉटरिंग्स असेल किंवा एक प्रकारे आपण विचार केला गेला औषधामध्ये किंवा टॅबलेट्स असतील गोळ्या असतील तिथे सुद्धा काय केलं आहे वापर केला किंवा अनदर यूज ऑफ दिस सिल्वर नायट्रेट दॅट इज टू मेक यूज दॅट इज टू मेड मिरर किंवा जे मिरर्स असतील त्याचा जो लेप असेल थर असेल तिथे सुद्धा याचाच वापर केला जातो. ओके स्टुडंट, म्हणजे आपल्याला इथे काय बघायचं आहे वर्ड इक्वेशन म्हणजे कशा स्वरूपामध्ये रासायनिक अभिक्रिया म्हणजे एक फायनली गायडन करायचं होतं या एक्सपेरिमेंटनुसार इन्फरन्स निकष काय होता आहे ह्या तुमच्या एक्सपेरिमेंटचा. तर मास इज कन्झर्व्ड व्हेनेव्हर दिस केमिकल रिॲक्शन टेक्स प्लेस बिटवीन द टू डिफरंट कंपाऊंड देन टू फॉर्म डिफरंट प्रोडक्ट्स म्हणजे वेगवेगळे पदार्थ तयार होतात परंतु मास ऑफ दिस टू साईड्स एलएचएस और आरएचएस आर द सेम म्हणजे आपली उजवी बाजू असेल किंवा डावी बाजू असेल वस्तुमान हे काय राहणार आहे स्थिर राहणार आहे. ओके स्टुडंट, म्हणजे आपल्याला जे वजन जे म्हणतो सॉरी वस्तुमान मास ही संकल्पना जर पाहिली गेली तर ती वेगळी कंटेंट ऑफ मॅटर त्याला तुम्ही काय म्हणता मास म्हणतात आणि वेट म्हणजे काय पुल ऑफ अर्थ म्हणजे पृथ्वीने जे ओढलं गेलेलं आहे म्हणजे पृथ्वीचं जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स जे होतं जे ऍक्ट होतं तर तुमच्या मासवर त्याच्यावरून तुम्ही काय करता टू डिसाइड देन वेट त्यावर आपण निश्चित करतो वजन काय असतं. ओके स्टुडंट, मग देन हाऊ टू बॅलन्स द केमिकल रिॲक्शन त्या स्वरूपामध्ये आपल्याला हे पुढचा टॉपिक म्हणजे सॉरी या टॉपिकमधले काही पॉईंट तिकडे वळले जाणार आहेत. परत पुन्हा टाईप्स ऑफ केमिकल रिॲक्शन तसंच विचार केला तर पाठीमागच्या पेजवरती 34 आहे त्याच्यावरती बॅलन्स केमिकल इक्वेशन हाच आपला नेक्स्ट पॉईंट असेल. परंतु त्याच्यामध्ये जर पाहिलं गेलं रिॲक्टंट लेफ्ट हँड साईड और आर एच एस साईड प्रोडक्ट इथं जर पाहिलं गेलं तर हाऊ मेनी मॉलिक्युल ऑफ दिस सिल्वर इन दिस कंपाऊंड इन आर ज्याच्यामध्ये जर एल एच एस साईड और आर एच एस साईडला पाहिलं गेलं सिल्वर दॅट इज वन अँड वन देन नेक्स्ट अनदर वन सोडियम वन मॉलिक्युल नेक्स्ट अनदर वन सिल्वर झाला सोडियमच्या बाबतीत जर इज यू नो सोडियमच्या बाबतीत जर पाहिलं तिथं वन आहे इथं वन आहे ऑक्सिजनच्या बाबतीत पाहिलं थ्री मॉलिक्युल सोडियम वन और वन म्हणजे अशा प्रकारे आपल्याला काय करता येईल ही आपल्याला रासायनिक अभिक्रिया बॅलन्स करता येऊ शकते. ओके स्टुडंट, तर आपल्याला ही रासायनिक अभिक्रिया वर्ड इक्वेशनच्या फॉर्ममध्ये केमिकल इक्वेशनच्या फॉर्ममध्ये रिप्रेझेंट करता येणं गरजेचे. याच्यामध्ये परत पुन्हा कोणता कलर तयार होतो विच कलर ऍक्ट ऑन दी पीपीटी व्हेनेव्हर द सोडियम क्लोराईड अँड सिल्वर नायट्रेट रिॲक्ट विथ टू इच अदर दॅट इज व्हाईट इन कलर व्हाईट पीपीटी प्रिसिपिटेट टू फॉर्म दॅट इज अ
सिल्वर क्लोराइड एजीसीएल. ओके स्टूडेंट, नेक्स्ट पीरियड मध्ये आपल्याला कशाबद्दल डिस्कस करायचे, हाउ टू बैलेंस केमिकल रिएक्शन बाय स्टेप म्हणजे आपल्याला स्टेप बाय स्टेप बघायचे, किंवा शॉर्टली आपण दाखवू की वेळ तुमचा टाइम आहे कंज्यूम न होता आपल्याला चटकन रिएक्ट करता ही बॅलन्स ऑलरेडी बॅलन्स एलएचएस आणि आरएचएस साईडला आपण जर काढली गेली तर बऱ्यापैकी रासायनिक अभिक्रिया हा बॅलन्स असतात, परंतु सगळ्याच असतील अशी शक्यता खूप कमी असते. त्यामुळे आपल्याला आणि बॅलन्स का करायचं, व्हाय इज इट नेसेसरी टू बॅलन्स केमिकल रिएक्शन हा सुद्धा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. इथे बी येतोय बिकॉज इट्स मास कन्झर्व्ड, म्हणजे मास वस्तुमान काय असणार आहे तुमचं जर पाहिलं गेलं तर ते सुद्धा कसं असणार आहे, कन्झर्व असणार आहे, म्हणजे वजन सुद्धा थोडक्यात जर विचार केला आपण ते जर बॅलन्सनी जर पाहिलं गेलं तर विचार ते सुद्धा स्थिर राहते कन्झर्व राहते, त्यामुळे आपल्याला ते काय करणं गरजेचं ठरतं, वस्तुमान सॉरी ते केमिकल रिॲक्शन आपल्याला पूर्णरित्या बॅलन्स करणं गरजेचं ठरतं. त्याच्याविषयी आपल्याला डिस्कस करायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके स्टुडंट, थँक्यू.